जळगाव शहरामध्ये जळगाव मतदारसंघामध्ये इकडनं प्रतिस्पर्धी सूर्यदादा जैन आहेत, त्याच्यासमोर काँग्रेसकडनं कुठलाही पक्षाचा सक्षम उमेदवार नसताना राष्ट्रवादीचे आपण महानगराध्यक्ष असूनही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल? नाही, सध्या तर अजून आमची आघाडी व्हायची बाकी आहे आणि अजून कुठल्याही प्रकारचं तिकीटं कुठलंही जाहीर झालेलं नाही. माझी जी तयारी चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टी दोघींच्या संयुक्त विद्यमानाने आपली ही तयारी आहे. मी जरी एकटा याचं नियोजन करत असला, माझे मित्र निलेश पाटील वगैरे सगळे आमचे नगरसेवक हे सगळे जरी इथं तयारी करत असले तर पण यामागे हेतू एकच आहे की माझे स्नेहजनी व माझे जे मित्र आहे यांनी सगळ्यांनी एकत्र यावं. निवडणूक मी लढणार आहे निश्चित, कारण मी काय कुठल्या व्यक्तीविरुद्ध राहण्यापेक्षा काही व्यक्तींच्या तत्वाच्या विरोधात माझी भूमिका आहे. आणि जो शहराचा विकास थांबला आहे त्या संदर्भात माझी म्हणजे ठाम भूमिका झाली आहे की मी लढणार. आणि मला आशा आहे पवार साहेबांवरती की मला राष्ट्रवादीचं तिकीट मिळणार आणि मी राष्ट्रवादीची उमेदवारीवरती तर लढणार, यात काही शंका नाही. असं म्हणणं आहे काय की काँग्रेसची जागा ही राष्ट्रवादीला येणार? हो, वाटाघाटीत ती जागा मला मिळेल अशी आशा आहे. वाटाघाटीमध्ये तर हा विषय झालेलाच नाही ना अजूनपर्यंत, वरती झाला असेल कदाचित, मी आशेवरती आहे. अच्छा, पण दिवस कमी राहतील. माझं जे प्लॅनिंग आहे, माझं जे नियोजन आहे ते कुठल्याही प्रकारे बाकी राहायला नको या हिशोबाने माझी तयारी. बरं, मागच्या वेळेस तुम्ही विधानसभा 2009 वेळेस अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती, त्यावेळेस तुम्ही सूर्यदादांनाच टक्कर दिली होती आणि निम्म्या मतांवरती तुम्ही आलेले होते अपक्ष असताना. दोन नंबरचे मतं मी घेतले त्यावेळेस आणि ह्यावेळेस मी ह्या सर्व माझे मित्रपरिवार आणि माझे स्नेहजन आणि पक्ष या सर्वांच्या आशीर्वादाने मी निश्चितच ह्यावेळेस जिंकणार आहे. मी जिंकण्यासाठीच उभा आहे आणि निश्चितच ह्या टायमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा इथं उमेदवार निवडून येईल यात मला काही शंका. पण यावेळेस तर त्रिशंकू निवडणुकीची अवस्था आहे की जसं की इकडनं सूर्यदादा जैन भक्कम उमेदवार, दुसरीकडनं ललित भक्कम नाही आहे, सूर्यदादा भक्कम आहे असं कोणी, मनसेकडनं ललित कोल्हे आहे, तुम्ही काय सांगाल? मला माझ्या विरोधात कोण उमेदवार आहे याचा मी कधीच विचार केला नाही आणि मला तो करायचाही नाही. मला जळगावातल्या नागरिकांचा विकास करायचा आहे. जळगावातल्या पार ITI झालेल्या पोरापासून तर पार इंजिनिअरिंगच्या झालेल्या पोरापर्यंत मला काम करायचं आहे. सगळ्या घटकांसाठी मला काम करायचं आहे. 35 वर्षापासून हा जळगाव शहर जे उपेक्षित आहे त्याची उपेक्षा मी 5 वर्षात भरून काढेल याची मला गॅरंटी आहे आणि माझ्यासोबत असलेल्या सर्व नागरिकांना त्याची गॅरंटी आहे. म्हणून मला उमेदवारी करायची आहे, म्हणून माझ्यामध्ये उत्साह आहे तेवढा की मी ते करेल. भक्कम बिक्कम असा कोणी नाही आहे अजून तर माझ्यासमोर. मीच आज भक्कम आहे असं मला वाटतं आहे माझ्या मित्रपरिवाराची जवळ. आणि जेलमधून जर कोणी निवडून येत असेल तर मला नाही वाटत की ते काही भगतसिंग वगैरे आहे किंवा ते जेलमधून निवडून येतील. त्यांनी काही 35 वर्षाच्या त्यांनी भूल थापा दिल्या आहे त्या लोकांपुढे त्यांनी सेवावं किंवा त्यांनी नेमके काय काय आश्वासनं दिली होती. अजूनही सिंगापूरकडे याच्या गोष्टी करतो. राज्याच्या मंत्रिमंडळात 2 वेळा गेला, मुख्यमंत्र्याच्या खाली कोणाचे भांडण केलं नाही. किती वेळा आमदार निधी आणला त्याने, काय केलं आमदार निधीतून, किती वेळा विधानसभेत जळगाव शहराच्या बाबतीत बोलला, नागरिकांच्या बाबतीत बोलला, कॅम्पस इंटरव्ह्यू कुठे होतात विद्यार्थ्यांचे? जळगाव, जसं की जळगाव जिल्हा हा खूप डेव्हलप असून सुद्धा जिथं MIDC वगैरे कमकुवत वगैरे असं अशा काही धोरणांसाठी माझा प्रामुख्याने मागची निवडणूक ही त्याच बेसला होती. काही लोकांना कळाले काही ना कळाले नाही, पण माझी आजही भांडण त्याच बाबतीत आहे की जळगाव शहरातून सबंध भारतात जाण्यासाठी महामार्ग आहेत, जळगाव शहरातून सबंध भारतात जाण्यासाठी रेल्वे मार्ग आहेत, इथं धरण आहे, इथं सगळं आहे. इथं फक्त इंडस्ट्री नाही, ती कोण येऊ देत नाही ही जनताच यावेळेस मतदानातून ठरवणार आहे. इथला ITI झालेला पोरगा पुण्या मुंबईला नोकरीला जातो, 4000 रुपये पगारामध्ये त्याला खोलीसुद्धा मिळत नाही, इतकी मोठी शोकांतिका या जळगाव शहराची झाली आहे. आणि ही फक्त शोकांतिका एकट्या सुरेश जैनमुळे झाली आहे माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही ते ह्या तुमच्या धोरणांविषयी तुम्ही जनतेला आणि मित्रपर्वाला काय सांगू इच्छितात की निवडणूक लढवण्याची? त्यांनी फक्त त्यांचं सहकार्य असल्याशिवाय मी जिंकू शकत नाही आणि ते सोबत असलं तर मी यावेळेस पडणार नाही आणि ते आता माझ्या सोबत दिसतंय तुम्हाला सगळं. धन्यवाद.